Electrocardiograph means it is the graphical representation of electric activities which takes place during one cardiac cycle. एका कार्डियक सायकल मध्ये होणाऱ्या ज्या काही इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटी आहेत, these electric activities are represented in a graphical form and that technology is known as electrocardiography. त्याला आपण इलेक्ट्रोकार्डिओग्राफी किंवा त्याला आपण इलेक्ट्रोकार्डिओग्राफ असं म्हणतो. And the electric activities which are represented on the graph paper, that is called electrocardiogram. त्याला काय म्हणतात? त्याला इलेक्ट्रोकार्डिओग्राम म्हणलं जातं. Technique is known as electrocardiograph and the obtained result from that electrocardiograph is known as electrocardiogram. त्याला आपण इलेक्ट्रोकार्डिओग्राम असं म्हणतो. जर एखाद्या आयसीयू मध्ये तुम्ही गेलात तर तुम्ही पाहता त्या पेशंट सोबत एक मशीन जोडलेली असते आणि ती सारखी बीप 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 आवाज करत राहते आणि त्याच्याहून एक लाईन जी आहे तर ती लाईन सारखी पळत राहते. जर ती लाईन पळत असेल तर त्याचा अर्थ असा की द पर्सन इज अलाइव्ह, तो जिवंत आहे. आणि जर ती लाईन बंद झाली तर त्याचा अर्थ आहे दॅट पेशंट गॉट द कार्डियक अरेस्ट, त्याची डेथ जी आहे तर ती डेथ झालेली आहे. ती जी लाईन आपल्याला दिसते दॅट लाईन इज कॉल्ड ॲज अन इलेक्ट्रोकार्डिओग्राम. त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण इलेक्ट्रोकार्डिओग्राम असं म्हणतो. This technique of electrocardiogram is firstly developed by Enthovin. So Enthovin is known as the father of ECG because this technique is developed by that person. ECG is nothing but this is an refined string galvanometer. ECG चा प्रिन्सिपल कशावर चालतो? तर ECG चा प्रिन्सिपल हा तुमच्या फिजिक्स मध्ये प्रेझेंट असणारा जो स्ट्रिंग गॅल्व्हानोमीटर आहे त्या स्ट्रिंग गॅल्व्हानोमीटरवर चालतो. ज्या पद्धतीने करंट पास झाल्याच्या नंतर तो स्ट्रिंग गॅल्व्हानोमीटर डिफ्लेक्शन दाखवतो, तो एम्प्लिट्यूड दाखवतो तुम्हाला किती एम्प्लिट्यूड होतं, त्याच पद्धतीने ECG सुद्धा काय करतो तर इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटी म्हणजे इलेक्ट्रोकेमिकल इम्पल्स जे हार्ट मध्ये डेव्हलप होणार आहे ड्युरिंग द कार्डियक सायकल विथ द हेल्प ऑफ दॅट कंडक्शन सिस्टीम ऑफ द हार्ट, ती जी ऍक्टिव्हिटी आहे ती ऍक्टिव्हिटी हा ECG तुम्हाला दाखवतो, परंतु तो तुम्हाला एका पेपरवर लिहून दाखवतो. आणि तो जो पेपर आपल्याला मिळतो दॅट इज कॉल्ड ॲज अन इलेक्ट्रोकार्डिओग्राम. त्याला आपण इलेक्ट्रोकार्डिओग्राम असं म्हणतो. तर ECG जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जाता. डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर डॉक्टर काही इलेक्ट्रोड्स किंवा लेड जे आहेत तर ते लेड तुमच्या बॉडी सोबत अटॅच करतात. मुख्यतः ECG करण्यासाठी आपल्याला काही इलेक्ट्रोड्स किंवा लेड जे आहेत तर त्या लेड इलेक्ट्रोड्सची गरज पडणार आहे. दिस लेड इलेक्ट्रोड्स आर फर्स्टली कनेक्टेड विथ आवर रिस्ट. दोन जे आहेत तर ते दोन रिस्टला लावल्या जातील. वन इलेक्ट्रोड इज कनेक्टेड विथ आवर लेफ्ट अँकल. पायाची जी लेफ्ट अँकल आहे आपल्या त्या लेफ्ट अँकल सोबत एक इलेक्ट्रोड जो आहे तर तो एक इलेक्ट्रोड जोडला जाईल. आता तुम्ही म्हणाल सर हार्ट तर चेस्ट रिजन मध्ये आहे, ECG जर आपण हार्टचा करतो मग हातापायाला कशाला जोडले? जेणेकरून एक क्लोज सर्किट जे आहे तर ते क्लोज सर्किट तयार होईल. त्याच्यासाठी हाताला सुद्धा इलेक्ट्रोड लावल्या जातात आणि पाय जे आहे तर त्या पायाला सुद्धा इलेक्ट्रोड जो आहे तर तो इलेक्ट्रोड हा प्लेस केला जातो. अँड देन फ्यू इलेक्ट्रोड्स आर प्लेस्ड ऑन द चेस्ट रिजन. काही जे इलेक्ट्रोड्स आहेत तर ते काही इलेक्ट्रोड्स कुठे प्लेस केले जातात? चेस्ट रिजनवर प्लेस केले जातात. आणि जे काही एम्प्लिट्यूड पकडला जाणार आहे, जो काही इलेक्ट्रिक करंट हार्ट कडून जनरेट केला जाणार आहे, तो इलेक्ट्रिक करंट हे जे इलेक्ट्रोड्स आहेत हे इलेक्ट्रोड्स पकडतात. अँड देन दिस एम्प्लिट्यूड इज पास्ड इनटू द ECG मशीन. अँड विथ द हेल्प ऑफ दॅट रायटिंग पेन ECG मशीन राइट दिस electric activity of our heart in the form of graph on that grid or on that graph paper. त्याच्यावर ही जी ऍक्टिव्हिटी आहे तर ही ऍक्टिव्हिटी लिहिल्या जाते. सिंपली जर आपण विचार केला तर तो जो इलेक्ट्रोकार्डिओग्राम आहे तो लिहिला जातो त्या पेपरवर आणि ज्या पेपरवर तो लिहिला जातो दॅट पेपर इज नोन ॲज इलेक्ट्रोकार्डिओग्राफिक ग्रीड. त्याला काय म्हणलं जातं? त्या पेपरला ग्रीड असं म्हणलं जातं. आता तुम्ही घरी गेल्याच्या नंतर पहा आपल्या घरात कोणाचा तरी ECG जो आहे तर तो ECG केलेला असतो आणि ECG तुम्हाला त्या एका ग्राफ पेपरवर रिप्रेझेंट करून दिलेला असतो. तो जो ग्राफ पेपर आहे तर त्या ग्राफ पेपरला आपण ग्रीड असं म्हणतो. ग्रीड, इलेक्ट्रोकार्डिओग्राफिक ग्रीड.
त्या इलेक्ट्रोकार्डिओग्राफिक ग्रीडला जर तुम्ही नीट ऑब्झर्व केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये एक्स आणि वाय ऍक्सिस जो आहे तर तो ऍक्सिस सापडतो. सो हिअर आय रिप्रेझेंट दॅट इलेक्ट्रोकार्डिओग्राफिक ग्रीड. In this electrocardiographic grid, here is a presence of an x-axis, and on the x-axis the time is placed. x-axis जो आहे तर या x-axis वर काय प्लेस केलेलं असतं तर x-axis वर प्लेस केलेला असतो तो म्हणजे टाइम. इन बिटवीन टू थिन लाईन्स, ह्या जर दोन थिन लाईनचा आपण विचार केला तर इन बिटवीन दिस टू थिन लाईन द प्लेस टाइम इज 0.04 सेकंड्स. दोन थिन लाईन मध्ये किती टाइम असणार आहे? दोन थिन लाईन मध्ये टाइम असणार आहे तो म्हणजे 0.04 सेकंदचा. अँड एव्हरी फिफ्थ लाईन ऑन दिस ग्राफ पेपर इज डार्क ऑर इट इज थिक. प्रत्येक पाचवी लाईन जी आहे तर ती प्रत्येक पाचवी लाईन कशी असणार आहे तर ती थिक असणार आहे. बघा इथे 1 2 3 4 5 ही जी पाचवी लाईन आहे तर ही पाचवी लाईन कशी पाहायला मिळते आपल्याला तर ती थिक पाहायला मिळते. टाइम इंटरवल इन बिटवीन टू थिक लाईन्स, ही पहिली थिक लाईन आणि ही नंतरची दुसरी थिक लाईन, या दोन थिक लाईन मध्ये जो टाइम इंटरवल असणार आहे दॅट टाइम इंटरवल इज 0.20 सेकंड्स. हा काय आहे? हा असतो 0.20 सेकंड्सचा. म्हणजे किती कमी वेळ आहे जो की आपण त्या एक्स ऍक्सिस वर प्लेस केला. दोन थिन लाईनच्या मध्ये जो टाइम ठेवला आपण दॅट इज 0.04 सेकंड. And the time period in between the two thick line that is the 0.20 seconds. हा तिथे टाइम ठेवलेला असेल. So on the x axis the time is represented and on the y axis mainly the amplitude is placed in the form of millivolt. इथे काय प्लेस केलेला आहे? एम्प्लिट्यूड जो आहे तर तो एम्प्लिट्यूड आपण प्लेस केलेला असतो. आता जर तुम्ही या y axis वर बघितलं तर y axis वर सुद्धा तुम्हाला काही थिन लाईन पाहायला मिळतात अँड एव्हरी फिफ्थ लाईन इज थिक. प्रत्येक पाचवी लाईन कशी झालेली आहे? प्रत्येक पाचवी लाईन ही थिक असणार आहे. सो द एम्प्लिट्यूड इन बिटवीन टू थिन लाईन, दोन थिन लाईन्सचा जर विचार केला तर दोन थिन लाईन मध्ये एम्प्लिट्यूड हे किती असतं? इन बिटवीन टू थिन लाईन 0.1 मिलीव्होल्ट दिस एम्प्लिट्यूड इज प्लेस्ड. दोन थिन लाईनच्या मध्ये 0.1 मिलीव्होल्ट हे एम्प्लिट्यूड प्रेझेंट असणार आहे. अँड एम्प्लिट्यूड प्रेझेंट इन बिटवीन टू थिक लाईन. आता ह्या ज्या दोन थिक लाईन तुम्हाला दिसतात या थिक लाईन मध्ये एम्प्लिट्यूड किती असेल? कारण की प्रत्येक पाचवी लाईन ही थिक असते. 0.1 into 5 that means 0.5 मिलीव्होल्ट हे एम्प्लिट्यूड जे आहे तर हे एम्प्लिट्यूड या ठिकाणी प्लेस केलेलं असतं. म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राफिक ग्रीड काय आहे? हा पेपर आहे आणि पेपरवर आपण काय ठेवलाय? टाइम आणि एम्प्लिट्यूड. कारण की आपल्याला माहित आहे एक कार्डियक सायकल कंप्लीट होण्यासाठी 0.8 सेकंदांचा वेळ लागतो. म्हणजे तुमचा एक ECG ची ज्या लाईन्स आहेत किंवा हा जो ग्राफ आहे हा किती वेळामध्ये बसायला पाहिजे? 0.8 सेकंदांमध्ये बसायला पाहिजे. एट्रियल सिस्टॉली किती वेळासाठी राहते हे माहिती आहे आपल्याला. व्हेंट्रिक्युलर सिस्टॉली किती वेळासाठी असते हे माहित आहे आपल्याला. त्याचबरोबर जॉईंट डायस्टॉली ही किती वेळासाठी असते हे सुद्धा माहिती आहे आपल्याला. म्हणजे टाइम जो आहे तर तो टाइम महत्वाचा असणार आहे. सो द टाइम इज प्लेस्ड ऑन द एक्स ऍक्सिस अँड ड्युरिंग द इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटी ऑफ द हार्ट द इलेक्ट्रोकेमिकल इम्पल्सेस आर जनरेटेड. म्हणजे सिंपल लँग्वेज मध्ये सांगायचं झालं तर करंट जनरेट होतो. तो मिलीव्होल्टच्या फॉर्म मध्ये असेल ज्याला आपण एम्प्लिट्यूड म्हणलं. सो द एम्प्लिट्यूड इज प्लेस्ड ऑन द वाय ऍक्सिस. या दोघांचं जे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे तर ते ग्राफिकल रिप्रेझेंटेशन म्हणजेच तुमचा इलेक्ट्रोकार्डिओग्राम असणार आहे. दॅट इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रोकार्डिओग्राम. आता आपलं जे रिफाईन स्ट्रिंग गॅल्व्हानोमीटर आहे म्हणजे फिजिक्सची फुल मदत घेतली आपण बायोलॉजीमध्ये. हा जो रिफाईन स्ट्रिंग गॅल्व्हानोमीटर आहे याच्यासोबत आपण फक्त एक रायटिंग पेन जोडून टाकला आणि हा रायटिंग पेन होणारे जे काही डिफ्लेक्शन्स आहेत त्या डिफ्लेक्शनला लिहितो. परंतु एक स्टँडर्ड ECG इलेक्ट्रोकार्डिओग्राफिक ग्रीडला कुठल्या स्पीडने लिहितो तर त्याची स्पीड आहे 25 mm per second. ह्या स्पीडने तुमचा ECG जो आहे तर तो ECG तयार केला जातो. तुमचा इलेक्ट्रोकार्डिओग्राम जो आहे तर तो ग्राम लिहिला जातो. किती स्पीडने? 25 mm per second. दोन थिक लाईन जे आहेत तर यांच्यामध्ये 1 mm चं डिस्टन्स असतं. दिस इज 1 mm.
त्याच्यानंतर 2 mm, 3 mm, 4 mm असं 25 mm एका सेकंदामध्ये लिहिण्याची स्पीड असते तुमच्या या ECG मशीनची. घरी गेल्याच्या नंतर जर आपल्या घरामध्ये कोणाचा ECG असेल तर बॉटमला एक लाईन असते, त्याच्यावर स्पीड लिहिलेली असते आणि ती स्पीड एकदा चेक करा. 25 mm पर सेकंड ही स्पीड असणार आहे आणि ह्या स्पीडने ECG जो आहे तर तो ECG हा लिहिला जातो. दिस इज अबाउट द ECG. हे ECGच्या बाबतीत आहे. ECG जर आपल्याला काढायचा असेल तर कमीत कमी 6 इलेक्ट्रोड लागतात आणि जास्तीत जास्त 1 डझन इलेक्ट्रोड्स आर रिक्वायर्ड. खूप जास्त प्रमाणामध्ये जर आपण इलेक्ट्रोड्सचा वापर केला तर 1 डझन म्हणजे 12 इलेक्ट्रोड जे आहेत तर ते 12 इलेक्ट्रोड्स आपल्याला आवश्यक असणार आहेत. परंतु कमीत कमी आपल्याला 6 इलेक्ट्रोड्सची आवश्यकता असणार आहे. त्यांच्यापैकी 2 आपण हाताला जोडणार आहोत, 1 आपण पायाला जोडणार आहोत आणि उरलेले जे 3 आहेत तर ते आपण कुठे जोडणार आहोत तर ते चेस्टवर जोडणार आहोत. हार्ट ज्या ठिकाणी प्रेझेंट आहे तर त्या हार्टच्या साइडने आपण हे जे इलेक्ट्रोड्स आहेत तर हे इलेक्ट्रोड जोडणार आहोत. आणि ज्या वेळेला हार्टच्या इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटी होतील त्या इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटीज कॅच केल्या जातील विथ द हेल्प ऑफ दॅट इलेक्ट्रोड अँड दीज इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटीज ऑफ द हार्ट आर पास्ड इनटू द ECG मशीन. त्या कुठे पाठवल्या जातील त्या ECG मशीन कडे पाठवल्या जाणार आहेत. हा एक सिंपलसा फंड आहे ECGचा. ह्या पद्धतीने आपण ECG काढतो. हे तर आपण वरवर ECG नेमका कसा काढला जातो हे पाहिलं, पण नेमका ECG कसा आहे, काय काय रिप्रेझेंट केलं जातं ECG मध्ये, तो कसा तयार होतो हे आपल्याला बघावं लागेल. आणि ECG जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर आपल्याला माहित असायला पाहिजे कंडक्शन सिस्टीम ऑफ द हार्ट. We know that in the conduction system of heart there is a presence of a specialized patches of the cardiac muscle and these specialized patches are known as nodes. There is a presence of nodal tissue. Most important one is an SA node. हा महत्वाचा आहे. SA node initiate the wave of contraction. तो contraction ची जी वेव आहे तर त्या वेवला इनिशिएट करतो म्हणजे त्या वेवला तो जनरेट करतो. Then this wave of contraction is passed on both atria. ही जी वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन आहे ती दोनही एट्रियावर काय होत आहे स्प्रेड व्हायला लागते. दॅट मीन्स द एट्रियल कार्डियक मसल्स गेट स्टिम्युलेटेड. एट्रियाच्या ज्या कार्डियक मसल आहेत तर ह्या काय होतात, ह्या कार्डियक मसल काय होणार आहेत, ह्या स्टिम्युलेट होणार आहेत. अँड व्हेन द कार्डियक मसल फायबर गेट स्टिम्युलेटेड दे फर्स्टली अंडरगोज द प्रोसेस ऑफ डिपोलरायझेशन. ते कशामध्ये जातात, ते डिपोलरायझेशन मध्ये जातील. अँड डिपोलरायझेशन इनिशिएट द कॉन्ट्रॅक्शन ऑफ द एट्रिया. आणि मग एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन जे आहे तर ते कॉन्ट्रॅक्शन सुरू होणार आहे. एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन होत असताना द वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन इज ऑल्सो पास टुवर्ड्स द एव्ही नोड. तो कुठे पास केला जातो, तो एव्ही नोडला पास केला जातो. वी नो दॅट दिस एव्ही नोड अरेंज द वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन फॉर 0.1 सेकंड अँड देन द वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन इज पास टुवर्ड्स द एव्ही बंडल. Then the wave of contraction is passed towards the right and left bundle of His, and from the right and left bundle of His, the wave of contraction is passed towards the Purkinje fiber, and then the wave of contraction is passed towards the ventricles, and then ventricular depolarization is takes place. मग ventricleच्या ज्या मसल्स आहेत तर त्या पहिल्यांदा depolarization मध्ये जातील. आणि व्हेंट्रिकलच्या मसलचं डिपोलरायझेशन झालं की व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन जे आहे तर ते व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन सुरू होईल. दिस इज अन सिंपल कंडक्शन सिस्टीम ऑफ द हार्ट. अशा पद्धतीने ही इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटी चालते म्हणजे प्रत्येक ठिकाणी इलेक्ट्रिक करंट पास होत चाललाय. परंतु ह्या इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटीला आपण एका ग्राफिकल फॉर्म मध्ये रिप्रेझेंट करतो अँड दिस ग्राफिकल फॉर्म इज दिस. इन दिस ग्राफिकल रिप्रेझेंटेशन हा आहे तुमच्या हार्टच्या इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटीचा ग्राफ. हा एक नॉर्मल पर्सनचा एक नॉर्मल ECG आहे. इट इज नॉट ॲबनॉर्मल ECG, इट इज अ नॉर्मल ECG. अँड इन दिस नॉर्मल ECG देर इज अ प्रेझेन्स ऑफ फ्यू वेव्स. याच्यामध्ये तुम्हाला काही वेव्स ज्या आहेत तर त्या वेव्स पाहायला मिळतात. इन अ नॉर्मल ECG देर इज अ प्रेझेन्स ऑफ मेनली द P वेव विच इज रिप्रेझेंटेड हिअर. देन देर इज अ प्रेझेन्स ऑफ Q वेव. Then there is a presence of R wave, then there is a presence of S wave, and then there is a presence of T wave. P, Q, R, S, T, these are the 5 waves. ह्या 5 वेव आहेत and these 5 waves represents the electric activity of our heart on the graph paper. ह्या तुमच्या हार्टची जी काही इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटी आहे त्या इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटीला कुठे रिप्रेझेंट करतायत तर ग्राफिकल फॉर्म मध्ये रिप्रेझेंट करतात. सो
A normal ECG consists of P, Q, R, S and T waves. ह्या सगळ्या वेव्सचा जर आपण विचार केला तर few waves are present above the baseline and few waves are present below the baseline. काही वेव्स ज्या आहेत तर ह्या बेसलाईनच्या वर प्रेझेंट आहेत आणि काही ज्या वेव्स आहेत तर ह्या बेसलाईनच्या खाली प्रेझेंट आहेत. The waves which are present above the baseline, these waves are called as a positive waves, and the waves which are present below the baseline, these waves are known as negative waves. त्यांना आपण negative waves म्हणतो. मग इथे P, R and T, these waves are present above the baseline, so these waves are positive. Q and S, these waves are present below the baseline, so the waves are known as negative waves. आपण यांना negative waves असं म्हणतो. आता waves कशा तयार होतात ह्या गोष्टीकडे आपल्याला जावं लागेल. P वेव्ह काय रिप्रेझेंट करते, ह्या QRS ह्या वेव्स काय रिप्रेझेंट करतात, ही T वेव्ह काय रिप्रेझेंट करणार आहे. मग कंडक्शन सिस्टीम सोबत याला आपण जोडून बघूयात म्हणजे आपल्याला हे खूप चांगल्या पद्धतीने लक्षात येईल. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की when the atrias are filled by deoxygenated as well as oxygenated blood, here is the presence of our right atria, here is the presence of our left atria. Right atrium is filled by deoxygenated blood, left atrium is filled by oxygenated blood. When the both atrias are filled by blood, then the SA node initiates the wave of contraction. SA node ने काय केला, इलेक्ट्रोकेमिकल इम्पल्स किंवा आपण त्याला करंट म्हणूयात किंवा आपण त्याला वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन म्हणूयात. ती वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जी आहे तर ती वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन SA नोड जो आहे त्या SA नोडने जनरेट केली. And then this wave of contraction spread on both atria simultaneously. ती वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन दोनही एट्रियावर काय झाली, सायमल्टेनियसली स्प्रेड झाली. as well as this wave of contraction is also passed towards the AV node. ही जी वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन आहे ती AV नोड कडे सुद्धा पास करण्यात आली. But when the wave of contraction is spread on both atria simultaneously, now the cardiac muscle fibers which are present here in the atrial wall, these cardiac muscle fiber undergoes the process of depolarization. कुठल्या प्रोसेस मध्ये जाणार आहेत ते डिपोलरायझेशन प्रोसेस मध्ये जाणार आहेत. बघा इथे प्रेझेंट असणारा हा एक मसल फायबर आहे. दिस इज अ मसल फायबर. At the initial stage, on the surface of this muscle fiber, there is a presence of positive charge. कुठला चार्ज होता, पॉझिटिव्ह चार्ज होता. But when this muscle got the stimulus, ज्यावेळेला ह्या मसल फायबरला स्टिम्युलस मिळाला, then the sodium influx is takes place. बाहेर असणारा जो सोडियम आहे तो काय झाला, तो आतल्या साइडने आला. मग आतल्या साइडने कुठला चार्ज डेव्हलप होईल, इनर साइडने डेव्हलप होणार आहे पॉझिटिव्ह चार्ज. आणि बाहेरच्या साइडने कुठला चार्ज येणार आहे, बाहेरच्या साइडने असणार आहे निगेटिव्ह चार्ज. पोल चेंज झाला, दॅट इज कॉल्ड ॲज अन डिपोलरायझेशन. आता ह्याला काय म्हणतो आपण, ह्याला आपण म्हणतो डिपोलरायझेशन. And when the muscles get excited, on the surface of muscle there is a development of negative charge. कुठला चार्ज डेव्हलप होतो, निगेटिव्ह चार्ज जो आहे तर तो निगेटिव्ह चार्ज हा डेव्हलप केला जातो. निगेटिव्ह चार्ज डेव्हलप झाला म्हणजे काय झालं, नाव द मसल गेट एक्साइटेड. and we know that when the muscle get excited, when the muscle undergoes depolarization, the excitement of the muscle is takes place. And when the muscles undergoes excitement, then the contraction of that muscle is takes place. आता काय होणार आहे, त्या मसलचं जे कॉन्ट्रॅक्शन आहे ते कॉन्ट्रॅक्शन होणार आहे. परंतु ज्यावेळेला तुमचे मसल फायबर एक्साइटमेंट मध्ये गेले होते, ज्यावेळेस त्यांच्यावर तो निगेटिव्ह चार्ज म्हणजे त्यांचं डिपोलरायझेशन झालं होतं आणि मग त्यांचं कॉन्ट्रॅक्शन झालं, त्याचा अर्थ देअर इज अ फॉर्मेशन ऑफ अन करंट. तिथे काय तयार झाला होता, तो करंट तयार झाला होता. आणि हा करंट कोणे पकडला, ते जे इलेक्ट्रोड्स आपण चेस्टवर लावले होते त्या इलेक्ट्रोड्सने तो जो करंट आहे तो करंट पकडला आणि तो कोणाला दिला, ईसीजी मशीनला दिला. आणि ईसीजी मशीनने काय केलं तर त्याचा एक वेव्ह जी आहे त्या वेव्ह मध्ये कन्व्हर्शन करून टाकलं. आणि ती जी वेव्ह आहे ती वेव्ह लिहिल्या गेली कुठे, ती वेव्ह लिहिल्या गेली तुमच्या इलेक्ट्रोकार्डिओग्राफिक ग्रीडवर म्हणजे त्या पेपरवर. सो एट्रियल कॉन्ट्रॅक्शन
That means the atrial systole. This atrial systole is represented by this P wave. ही P wave काय represent करते? This P wave represents that the atrias undergoes contraction. एट्रियाचं काय झालं? एट्रियाचं contraction झालं. Now the wave of contraction is spread on both atria simultaneously. Atrial muscles undergoes firstly depolarization, म्हणजे मसलच्या सरफेसवर निगेटिव्ह चार्ज डेव्हलप झाला. That means the muscle undergoes excitement and this excitement is followed by the contraction of muscle. म्हणजे आधी डिपोलरायझेशन होईल आणि डिपोलरायझेशन झालं की मसलचं काय होईल? मसलचं कॉन्ट्रॅक्शन होईल. बोथ द एट्रियाज अंडरगोज कॉन्ट्रॅक्शन सायमल्टेनियसली. So this P wave which is tall and dome shaped, ही जर P wave बघितली तर ती थोडीशी उंच आहे आणि ती डोम शेप्ड आहे. And this P wave represents the atrial systole. ही atrial systole represent करते. परंतु आपण थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर ह्या P wave ला पाहतो की here the P wave again becomes flat. इथे थोडीशी P wave जी आहे तर ही P wave काय झाली हो? ही थोड्या वेळासाठी फ्लॅट झालेली आपल्याला पाहायला मिळते. ही फ्लॅट का होते या ठिकाणी? दिस इंटरवल इज कॉल्ड ॲज अन PQ इंटरवल. हिला काय म्हणतात? हिला PQ इंटरवल म्हणलं जातं कारण की पुढची वेव्ह कुठली आहे? Q वेव्ह आहे. So this interval is called as an PQ interval and this PQ interval represents that the wave of contraction is arrested by this AV node for a short while. थोड्या वेळासाठी वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जी आहे तर इथे प्रेझेंट असणारा हा जो एव्ही नोड आहे, हा एव्ही नोड काय करेल? त्या वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शनला स्वतःकडे अरेस्ट करून ठेवेल. म्हणून इथे ही जी वेव्ह आहे तर ही काय झाली? ही थोडीशी फ्लॅट झालेली आपल्याला पाहायला मिळते. सिंपलचा फंडा आपल्याला माहित आहे कंडक्शन सिस्टीमचा. एसए नोड कडून जी वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जनरेट केल्या जाते ती दोनही एट्रियावर पास होते बाय द स्पीड ऑफ 1 मीटर पर सेकंड. ह्या स्पीडने द वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन पासेस फ्रॉम एसए नोड टू एव्ही नोड विदिन 0.03 सेकंड्स. एवढ्या वेळामध्ये वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जी आहे तर ती एव्ही नोड कडे आली. देन द एव्ही नोड अरेस्ट द वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन फॉर 0.1 सेकंड अँड इट इन्शुअर दॅट द एट्रियाज अंडरगोज कॉन्ट्रॅक्शन फुल्ली. त्यांचं कम्प्लीट कॉन्ट्रॅक्शन झालेलं आहे का नाही हे रिप्रेझेंट करतं कोण? तर ही PQ इंटरव्हल जी आहे तर ही PQ इंटरव्हल रिप्रेझेंट करते द वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन इज अरेस्टेड बाय द एव्ही नोड. ओके, सो दिस P वेव्ह. आता ECG, या ECG मध्ये जी P वेव्ह आहे तर ती P वेव्ह कशासोबत रिलेटेड असणार आहे? एट्रियल डिपोलरायझेशन. Atrial depolarization which is followed by systole of atria. That means the atrial contraction. So atrial contraction is represented by this P wave. But later on, after this P wave, there is a presence of Q, R and S. These are not three waves, but it is called as an QRS complex. ह्याला काय म्हणलं जातं? ह्याला म्हणलं जातं QRS complex. It is called as an QRS complex. Okay, this is not single waves, but this is the complex of three waves. And this QRS complex represents the ventricular depolarization. That means ventricular systole. हा काय रिप्रेझेंट करतो? हा कॉम्प्लेक्स रिप्रेझेंट करतो the ventricles undergoes the process of depolarization. That means contraction of the ventricle is takes place now. The wave of contraction which is arrested by this AV node for 0.1 second. Then this wave of contraction is given to the bundle. AV bundle. कोणाला दिल्या जाणार आहे? ती AV bundles ला दिल्या जाणार आहे. When the wave of contraction is given to the AV bundle, then there is a formation of this Q wave. कुठली वेव्ह तयार होणार आहे? Q wave. This Q wave represents that the wave of contraction is released by the AV node and this wave of contraction is given to the AV bundles. From the AV node, there is a formation of AV bundle and then this AV bundle emerge into the interventricular septum.
तो कुठे आला? तो इंटरव्हेंट्रिक्युलर सेप्टम मध्ये आला. नाव द वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन कम्स हिअर इनटू द AV bundle. Then this AV bundle get bifurcated into two branches. त्याचं दोन ब्रांचेस मध्ये डिव्हायडेशन केलं जातं. आणि या दोन ब्रांचेस कुठल्या? राईट बंडल ऑफ हिस and left bundle of his. And when the wave of contraction is reached into this right and left AV bundle, that means into the interventricular septum, सगळ्यात पहिले वेव्ह कुठे येणार आहे? इंटरव्हेंट्रिक्युलर सेप्टम मध्ये येणार आहे. When the wave of contraction is passed into the interventricular septum, then there is a formation of this tallest wave which is known as an R wave. त्या वेव्हला आपण कुठली वेव्ह म्हणलं? त्या वेव्हला आपण R wave असं म्हणतो. ओके. Then from the right and left AV bundles, the wave of contraction is given to the Purkinje fiber and the wave of contraction is spread in both walls of the ventricle. आता वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन या व्हेंट्रिकलच्या ज्या दोनही वॉल्स आहेत त्या दोनही वॉल्स मध्ये स्प्रेड झाली and there is complete formation of this QRS complex. When the wave of contraction is passed into the walls of ventricle, then the muscles which are present here, these muscles firstly undergoes the process of depolarization. सगळ्यात पहिले कशामध्ये जाणार आहेत? त्या डिपोलरायझेशन मध्ये जाणार आहेत. डिपोलरायझेशन म्हणजे काय हो? परत पॉझिटिव्ह चार्जच्या जागेवर कुठला चार्ज येऊन बसला? निगेटिव्ह. का? सोडियमचा इन्फ्लक्स झाला. सोडियम बाहेरून आत आला, बाहेरच्या साईडने कुठला चार्ज डेव्हलप होणार आहे? निगेटिव्ह चार्ज डेव्हलप होणार आहे. निगेटिव्ह चार्ज डेव्हलप झाला म्हणजे काय झालं? मसल एक्साइट झाल्या. आणि ज्यावेळेस मसल एक्साइट होतात, देन द मसल्स अंडरगोज द प्रोसेस ऑफ कॉन्ट्रॅक्शन. आता मसल्सचं कॉन्ट्रॅक्शन व्हायला लागेल. परंतु कुठल्या मसल्सचं कॉन्ट्रॅक्शन होतंय सध्या? ventricular muscles. The wall of ventricle undergoes the process of contraction now. So the QRS complex represents ventricular depolarization. It represents ventricular depolarization, and ventricular depolarization is followed by the systole of ventricle. आता काय होणार आहे? आता होणार आहे व्हेंट्रिकलची सिस्टॉली. वी नो दॅट ventricles are larger than the atria. Ventricle having more muscles than the atria. So there is generation of more current. इथे जास्त करंट तयार होणार आहे. So the R is an tallest wave. म्हणून इथे R जी आहे तर ही R सगळ्यात टॉल वेव्ह असणार आहे. बघा, सगळ्यात पहिली वेव्ह कुठली बघितली आपण? पी वेव्ह बघितली. कशामुळे तयार झाली? एट्रियाच्या कॉन्ट्रॅक्शनमुळे. बरोबर आहे. त्याच्यानंतर कुठला कॉम्प्लेक्स तयार झाला? QRS कॉम्प्लेक्स तयार झाला. हा QRS कॉम्प्लेक्स कशामुळे तयार झाला? तर व्हेंट्रिकलच्या कॉन्ट्रॅक्शनमुळे तो तयार झाला, सिस्टॉलीमुळे तयार झाला. आता QRS कॉम्प्लेक्सच्या पुढे अजून एक वेव्ह आपल्याला पाहायला मिळते, विच इज समवॉट फ्लॅट, थोडीशी फ्लॅट आहे, जी जास्त टॉल नाहीये. अँड दिस वेव्ह इज नोन ॲज अन टी वेव्ह. या वेव्हला आपण कुठली वेव्ह म्हणतो? दिस वेव्ह इज कॉल्ड ॲज अन टी वेव्ह. आता टी वेव्ह काय रिप्रेझेंट करते? टी वेव्ह रिप्रेझेंट्स द व्हेंट्रिक्युलर रिपोलरायझेशन. ही काय रिप्रेझेंट करणार आहे? ही रिप्रेझेंट करणार आहे व्हेंट्रिक्युलर रिपोलरायझेशन. It represents ventricular repolarization because we know that when the ventricles undergoes contraction, the contraction of ventricle remains for 0.3 seconds and then the ventricle undergoes relaxation. जे पोल चेंज झाले होते डिपोलरायझेशन मुळे, बाहेरच्या साइडने निगेटिव्ह पोल तयार झाला होता, आतल्या साइडने पॉझिटिव्ह पोल तयार झाला होता मसल फायबर्सवर. आता तो पोल परत एकदा चेंज व्हायला लागेल, सोडियमचा आउटफ्लक्स होईल, सोडियम बाहेर जायला लागेल आणि बाहेरच्या साइडने परत कुठला पोल तयार होईल? कुठला चार्ज? पॉझिटिव्ह चार्ज. आणि पॉझिटिव्ह चार्ज तयार झाला की वी नो दॅट मसल अंडरगोज द प्रोसेस ऑफ रिलॅक्सेशन. सो द टी वेव्ह रिप्रेझेंट्स व्हेंट्रिक्युलर रिपोलरायझेशन. दॅट मीन्स डायस्टॉली ऑफ द व्हेंट्रिकल्स. तो काय रिप्रेझेंट करतो? तो व्हेंट्रिकलची डायस्टॉली रिप्रेझेंट करतो. म्हणजे हार्टच्या ज्या काही इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटी आहेत
त्या इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटी आपण कुठे रिप्रेझेंट केल्या, आपण त्या एका सिंपल ग्राफिकल फॉर्मॅटमध्ये रिप्रेझेंट केल्या. सो दिस वन इज युअर इलेक्ट्रोकार्डिओग्राम, अँड इन इलेक्ट्रोकार्डिओग्राम देयर इज अ प्रेझेन्स ऑफ 3 वेव्स. फर्स्ट वेव इज P वेव, second one is QRS complex, and third one is an T wave. P wave represents atrial depolarization, which is followed by atrial contraction or atrial systole. After the atrial systole, it's time for the ventricular systole. So this QRS complex represents the ventricular depolarization, which is followed by ventricular systole. That means ventricular contraction, and we know that when the contraction takes place, it is followed by relaxation, and this T wave represents the ventricular repolarization, or it represents the ventricular diastole or ventricular relaxation. All the events of your cardiac cycle, तुमची एक cardiac cycle म्हणजे एक heartbeat, त्या एका कार्डियक सायकलच्या ज्या काही सगळ्या इव्हेंट्स आहेत, ऑल दीज इव्हेंट्स आर रिप्रेझेंटेड हिअर इन द ग्राफिकल फॉर्म. ह्या 3 वेव सगळ्या गोष्टी दाखवतात, एक्सेप्ट वन थिंग. कुठली कार्डियक सायकलची ऍक्टिव्हिटी आपल्याला इथे दिसली नाही, ते म्हणजे एट्रियल रिलॅक्सेशन or atrial repolarization or atrial diastole is not represented here. ती इथे दाखवल्या गेलेली नाहीये. मग आपल्याला माहित आहे सगळ्यात पहिले एट्रिया कॉन्ट्रॅक्शन मध्ये जातात 0.1 सेकंदांसाठी, एट्रिया रिलॅक्सेशन मध्ये जातात. ज्यावेळेला ते रिलॅक्स होत असतात त्याच वेळेला व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन सुरू होतं, बरोबर आहे. आणि ज्यावेळेस व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेल्या त्याच्यानंतर व्हेंट्रिकलचं रिलॅक्सेशन झालं, म्हणजे 4 इव्हेंट दिसायला पाहिजे होत्या. परंतु ईसीजी मध्ये किती इव्हेंट दिसतात? 3च इव्हेंट दिसतात. कुठले कुठले हो? एट्रियल सिस्टॉली, ventricular systole and ventricular diastole. Where is atrial diastole? ती का दिसत नाही इथे? तुमच्या ईसीजी मध्ये एट्रियाचं रिलॅक्सेशन कधीच दिसत नाही. त्याचं मुख्य कारण आहे की ज्यावेळेला व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन होत असतं त्यावेळेला एट्रियाचं रिलॅक्सेशन होत असतं, परंतु एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन हे खूप पॉवरफुल आहे, त्याच्यामुळे जनरेट होणारा करंट हा खूप जास्त असतो. त्याच्या तुलनेने एट्रियाच्या रिलॅक्सेशनमुळे जनरेट होणारा करंट हा खूप कमी असतो. सो द एट्रियल डायस्टॉली और एट्रियल रिलॅक्सेशन इज बरीड अंडर द QRS कॉम्प्लेक्स. ते कोणाच्या मागे लपलंय हो? हा जो QRS कॉम्प्लेक्स आहे त्या QRS कॉम्प्लेक्सच्या ते मागे दबलंय. ते कधीच पुढे येणार नाहीये, कारण की त्याच्या समोर जो कोणी ऍक्टिव्हिटी करतोय तो खूप स्ट्रॉंग आहे. याने किती ऍक्टिव्हिटी केल्या तर लोकांचं लक्ष त्याच्याकडे जातच नाहीये. ती ऍक्टिव्हिटी जी आहे ती ऍक्टिव्हिटी दिसतच नाहीये. म्हणून ईसीजी मध्ये आपल्याला एट्रियाचं जे काही रिलॅक्सेशन असेल ते कधीच दिसणार नाहीये. व्हेंट्रिकलचं रिलॅक्सेशन मात्र आपल्याला दिसतं, कारण की व्हेंट्रिकल ज्या वेळेला रिलॅक्सेशन मध्ये जात असतात त्यावेळेस एट्रिया आधीच रिलॅक्स होऊन बसलेले असतात, म्हणून त्याचं रिप्रेझेंटेशन आपण इथे ईसीजी मध्ये करू शकतो. परंतु एट्रियल डायस्टॉली मात्र ईसीजी मध्ये आपल्याला कधीच दिसत नाही. ईसीजी काय रिप्रेझेंट करतो? ईसीजी तुमच्या कार्डियक सायकल मध्ये होणाऱ्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज आहेत तर त्या ऍक्टिव्हिटी इथे रिप्रेझेंट करतो. मग या ईसीजी मध्ये जर थोडेसे डेव्हिएशन्स येत असतील, डेव्हिएशन म्हणजे नॉर्मल ईसीजी पेक्षा जर ईसीजी थोडासा वेगळा दिसत असेल तर त्याचा अर्थ आपल्या हार्टमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम जे आहेत तर ते प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. एक सिंपलसा आपण एक प्रॉब्लेम बघूयात, कार्डियक इस्केमिया. कार्डियक इस्केमिया म्हणजे काय हो? की तुमच्या ज्या हार्टच्या मसल्स आहेत त्यांना ॲडिक्वेट फॉर्म मध्ये ब्लड सप्लाय होत नाहीये. जर तुमच्या ह्या व्हेंट्रिकलच्या मसल्स आहेत, ह्या मसल्सला ब्लड सप्लाय करण्याची जबाबदारी कोणाची असते? करोनरी आर्टरीची असते. आणि करोनरी आर्टरीमध्ये जर ब्लॉकेज असेल, ती जर करोनरी आर्टरी ब्लॉक झाली असेल तर हार्टच्या मसलला पाहिजे तेवढा ॲडिक्वेट फॉर्म मध्ये ब्लडचा सप्लाय होतो का? होत नाहीये. म्हणजे तुमच्या व्हेंट्रिकलच्या ज्या कार्डियक मसल आहेत त्या दिवसेंदिवस काय होत जाणार आहेत? त्या वीक होत जाणार आहेत. आणि जर तुमच्या हार्टच्या मसलला व्यवस्थित ब्लडचा सप्लाय होत नसेल
आणि जर तुमच्या व्हेंट्रिकलच्या कार्डियक मसल जर दिवसेंदिवस डॅमेज होत असतील आणि अशा पर्सनचा जर आपण ECG घेतला तर तो इथे रिप्रेझेंट केला जातो. तो कशा पद्धतीने रिप्रेझेंट केला जातो? व्हेन दिस टी वेव्ह बिकम समवॉट फ्लॅट. जर इथे रिप्रेझेंट होणार ही टी वेव्ह आहे, ही टी वेव्ह जर अशी आली नाही डोम शेप थोडीशी, आणि जर ही टी वेव्ह खूप जास्त फ्लॅट झालेली असेल, अशा पद्धतीने जर तुम्हाला ECG दिसत असेल, तर याचा अर्थ आहे की दॅट पर्सन इज सफरिंग फ्रॉम कार्डियक इस्केमिया. त्याला काय झालं? त्याला कार्डियक इस्केमिया जो आहे तर तो इस्केमिया झालेला असणार आहे. हे आपल्याला दिसतं इथे. जर का एखाद्या पर्सनला हार्ट अटॅक आलेला असेल, दॅट इज कॉल्ड ॲज अन मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन. त्याला मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन म्हणलं जातं. जर एखाद्या पर्सनला हार्ट अटॅक आलेला असेल आणि आपण जर त्या पर्सनचा ECG काढला तर त्याचा ECG सुद्धा नॉर्मल ECG पासून काय झालेला असतो? तो डेव्हिएट झालेला असतो. डेव्हिएट झालेला म्हणजे तो थोडासा वेगळ्या पद्धतीने रिप्रेझेंट झालेला असतो. समजा इथे हे QT वेव्ह जी आहे, QT इंटरव्हल जी आहे, ही QT इंटरव्हल समजा खूप जास्त इलिव्हेट झालेली असेल. बघा PQR ही S आणि ही T वेव्ह आहे. जर ECG या पद्धतीने येत असेल तर त्याचा अर्थ आहे की त्या पर्सनला मायोकार्डियल इन्फार्क्शन म्हणजेच हार्ट अटॅक जो आहे तर तो हार्ट अटॅक आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कशावरून समजतात? ह्या सगळ्या गोष्टी समजतात आपल्याला ECG वरून. सो ECG हॅव्हिंग अ ग्रेट क्लिनिकल सिग्निफिकन्स. हार्टचं स्टेटस, हार्टच्या वॉल व्यवस्थित आहेत का, तुमच्या हार्टची फंक्शनिंग व्यवस्थित चाललेली आहे का नाही, हे जर समजून घ्यायचं असेल आपल्याला तर ECG जो आहे तर तो ECG आपल्याला खूप मदत करतो. ह्या ECG ला परत आपण करूयात आपला एक नॉर्मल ECG. हा झाला आपला परत एक नॉर्मल ECG. हिअर इज द प्रेझेन्स ऑफ P वेव्ह, QRS अँड T वेव्ह. बघा सिंपल एक ECG जर तुम्ही बघितला तर ECG वरून तुम्हाला तुमचा हार्ट रेट कॅल्क्युलेट करता येतो का? सिंपलची गोष्ट आहे. ECG वरून तुम्हाला तुमचे हार्टबीट समजतात का? ECG वरून तुम्हाला तुमचा हार्ट रेट काढता येतो का? येस, काढता येतो. कारण की इथे प्रेझेंट असणारा QRS कॉम्प्लेक्स जो आहे, दिस QRS कॉम्प्लेक्स रिप्रेझेंट्स वन हार्टबीट. तो काय रिप्रेझेंट करतो? तो एक हार्टबीट रिप्रेझेंट करतो. आपण इथे इलेक्ट्रोकार्डिओग्राफिक ग्रिड जी आहे त्याच्यावर टाइम सुद्धा दिलेला आहे. एका मिनिटामध्ये जेवढे QRS कॉम्प्लेक्स असतील तेवढे तुमचे हार्टबीट असतील. बरोबर आहे ना? एका मिनिटामध्ये जेवढे QRS कॉम्प्लेक्स तुम्हाला दिसतात तेवढे तुमचे काय असणार आहेत? तुमचे सगळे ते हार्टबीट असणार आहेत. बर, आता जर आपण इथे हार्ट साऊंड, आपले जे हार्ट साऊंड आहेत ते हार्ट साऊंड जर आपण ECG वर सुपर इम्पोज केले, म्हणजे ECG पाहत असताना नेमके कुठे कुठे हार्ट साऊंड तयार झाले असतील आपले, हे जर आपण शोधण्याचा प्रयत्न केला तर ते सापडू शकतं का आपल्याला? ते सुद्धा सापडू शकतं. कसं? QRS complex represents the ventricular systole, and when the ventricles are in systole, then the first event takes place, that is the closing of AV valve. बरोबर आहे? AV valve क्लोज झाला की हार्टचा पहिला साऊंड जनरेट होतो. म्हणजे फर्स्ट साऊंड ऑफ हार्ट इज जनरेटेड हिअर. हिअर इज प्रेझेन्स ऑफ S1 साऊंड. तो इथे तयार झालेला असेल. आणि S2 साऊंड कधी तयार होतो? व्हेन द व्हेंट्रिकल्स अंडरगोज रिलॅक्सेशन, सेमिल्युनार व्हाल्व्स गेट क्लोज. आणि व्हेंट्रिक्युलर रिलॅक्सेशन कोण दाखवतं? टी वेव्ह रिप्रेझेंट करतो. सो द S2 साऊंड इज रिप्रेझेंटेड हिअर. इथे S2 साऊंड जो आहे तर तो S2 साऊंड आपल्याला रिप्रेझेंट करता येतो. सो दिस इज अबाउट द ECG.